नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं मराठा दरबार या माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आज तुम्हाला काही किचन टिप्स सांगणार आहे, ज्या तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुठलीही डाळ शिजवताना त्यात थोडी हळद व 1 चमचा तूप घालावे, याने डाळ लवकर शिजते. मेथी डाळ किंवा पालक डाळ बनवताना फोडणीत 1 चमचा बेसन टाकावे, याने वरण छान व दाटसर होते. मटार शिजवताना त्यात थोडीशी हळद टाकून शिजवावे, याने मटारचा रंग हिरवा राहतो. पालक पुरी करताना पालक पाण्यात उकळताना पाण्यात थोडी साखर घाला, म्हणजे पालकाचा रंगही हिरवा राहील व उग्रपणाही नाहीसा होईल. कोथिंबीर ताजी राहण्यासाठी त्याचे देठ काढून टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून डब्यात ठेवा व तो डब्बा फ्रीजमध्ये ठेवल्यास कोथिंबीर 10 दिवस ताजी राहते. साखरेला मुंग्या लागू नये म्हणून साखरेत लवंगा घालून ठेवा, म्हणजे मुंग्या लागणार नाहीत. पुदिन्याची चटणी करताना त्यात थोडी हळद व लिंबाचे काही थेंब टाकावेत, याने चटणीचा हिरवा कलर राहण्यास मदत होईल. दही लावताना ते नेहमी मातीच्या भांड्यात लावावे, याने पाणी शोषले जाऊन दही छान घट्टसर होते. दूध तापवताना भांड्यात सर्वप्रथम 2 चमचे पाणी घालून मग दूध ओता आणि तापवायला ठेवा, म्हणजे दूध भांड्यात खाली लागणार नाही आणि उतूही जाणार नाही. कोणताही पुलाव किंवा मसाले भात करताना तांदूळ 1-2 तास पाण्यात भिजून ठेवला तर साध्या तांदळाचा पण दाणा वेगळा आणि मोठा होतो. रस्सा घट्ट व स्वादिष्ट होण्यासाठी दाण्याचा कूट आणि नारळाचा चव मिक्सरमधून काढून रश्श्यात घालावा, याने रस्सा छान दाटसर होतो. गाजराची साल काढण्यासाठी त्याला 5 मिनिटे गरम पाण्यात भिजवावे व साल काढण्यापूर्वी 2 मिनिटे थंड पाण्यात ठेवावे, याने साल लवकर निघते. भाजी जर थोडीशी जळाली असेल तर त्यात 2 चमचे दही टाकल्यास खाताना त्याची जळालेली चव लागत नाही. मेथी धुतल्यावर थोडं मीठ लावून ठेवा, असे केल्याने मेथीचा कडूपणा कमी होण्यास मदत होईल. बटाटे आणि कांदे एकत्र साठवू नये, एकत्र साठवल्यास बटाटे लवकर खराब होतात. पुरी किंवा भजे तळताना तेलात मीठ घालावे, असे केल्यास तळताना भज्यामध्ये व पुऱ्यामध्ये तेल कमी शोषल्या जाईल. ढोकळ्यासाठी डाळ तांदूळ भिजवताना पाव वाटी सोयाबीन भिजत घाला. ढोकळा मऊ तर होतोच, पण पौष्टिक देखील राहील. कांदे पोहे बनवताना पोहे छान भिजून मगच बनवावे. पोहे कमी भिजले की ते कडक होतात आणि जास्त भिजले की त्याचा चुरा होतो. लसणाची साल ताबडतोब निघण्यासाठी कपड्यावर अरारोटची पावडर घेऊन त्यावर लसूण चोळला की साल आपोआप निघते. आले स्वच्छ करून फ्रीजरमध्ये ठेवल्यास अधिक काळ टिकते, तसेच सहज चिरता येते व किसता येते. आले लसूण मिरचीची पेस्ट अधिक काळ टिकून राहावी, यासाठी त्यात मिठासोबत 1 चमचा गरम तेल चांगले एकत्र करा. पेस्ट स्वादिष्ट होते. आमरस किंवा आंब्याचे कोणतेही पदार्थ धातूच्या भांड्यात साठवून ठेवू नका, त्याचा रंग बदलण्याची शक्यता असते. जर जेवण बनवताना एखादा पदार्थ जळाल्यामुळे भांड खराब झाल्यास ते स्वच्छ करणं कठीण जातं. असं झाल्यास चहा करून उरलेला चोथा आणि पाणी त्या भांड्यात काही वेळ घालून ठेवा, त्यानंतर स्वच्छ करा. भांड अगदी चमकेल. रव्यात कीटक झाले असतील तर ते काढण्यासाठी हवाबंद डब्यात कडुनिंबाची 10 पाने ठेवा. 2 ते 3 दिवसांनी कंटेनर तपासा, सर्व कीटक निघून जातील. फोडणी बनवताना तेल गरम झाल्यावरच त्यात जिरे किंवा मोहरी टाकावी, असे केल्यास फोडणीत त्याची चव छान उतरते. वरण लावताना त्यात चिमूटभर हिंग, हळद
व थोडे साजूक तूप घालावे. डाळ छान शिजते व वरणही रुचकर होते. रोजचा भात करताना तांदूळ भाजून घ्यावा, त्यामुळे भात पचायला हलका होतो. मिरचीचा ठेचा काळा पडू नये यासाठी त्यात थोडे मीठ व लिंबाचा रस घालावा. असे केल्यास ठेचा काळा पडणार नाही. ताकाची कढी करताना ताकात शेंगदाण्याची पेस्ट मिसळावी. असे केल्यास कढी फाटत नाही. कोणत्याही पिठाचे धिरडे करताना त्यात कांदे चिरून घालण्याऐवजी किसून घालावे. असे केल्यास धिरडी छान कुरकुरीत होतात. भेंडी जास्त वेळ ताजी ठेवण्यासाठी त्यावर थोडं मोहरीचं तेल घालावं. पराठे करताना पिठामध्ये उकडलेला बटाटा कुस्करून घालावा, त्यामुळे पराठे स्वादिष्ट होतात. कांदा तळताना रंग गुलाबी ठेवण्यासाठी तो तळताना त्यात लिंबू रस मिसळावा. पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध व बेसन मिसळल्याने पुऱ्या खुसखुशीत होतात. ग्रेव्ही घट्ट करण्यासाठी किसलेले खोबरे किंवा काजूची पेस्ट वापरावी. मसालेदार पदार्थाचा रस्सा घट्ट करण्यासाठी तिळाच्या पेस्टचा वापर करावा. डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात थोडा पोह्याचा चुरा मिसळावा. बटाटे झटपट उकडण्याकरिता पाण्यात चिमूटभर मीठ घालावे. लिंबू 10 मिनिट गरम पाण्यात ठेवल्यास लिंबाचा रस जास्त निघतो. ओला नारळ फोडण्यासाठी तो गॅसवर बाजूने गरम करावा व लगेच त्यावर थंड पाणी टाकावे. भजी बनवताना पिठात थोडासा लिंबू रस मिसळल्यास भजी तेलकट होत नाहीत. चहा करताना किसलेलं आलं शेवटी घातल्यास त्याचा स्वाद चहाला अधिक लागतो. पावभाजी बनवताना भाज्या उकडताना त्यात थोडंसं बीट घालावं, त्याने भाजीला कलर छान येतो. जर घरात विरजण नसेल आणि दही लावायचं असल्यास सर्वात आधी दूध गरम करून घ्या. त्यात लिंबाचा रस घालून पातेले 10 ते 12 तास झाकून ठेवा. मस्त साईचं दही लागेल. तर आजच्या या किचन टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका परत नवीन व्हिडिओमध्ये.